नमस्कार, आज आपण करणार आहोत कहिरीचे पन्ने। त्यासाठी लागणारे साहित्य आहे 1.5 कप कहिरीचे गर, 2 कप साखर, 1 टीस्पून वेलचीपूर, चिमूटभर केशर। आता आपण वळूया कृतीकडे। साधारण एक मोठी कैरी कुकरमध्ये शिजवून घ्यावी। थंड झाले की साल काढून गर वेगळे काढावे। चाळणीवर हा गर गाळून घ्यावा। चमच्याने घोटून दाटसर गर गाळावा। नंतर साखर पातेल्यात घेऊन त्यात साखर बुडेल इतपत पाणी घालावे। साधारण 1.5 ते 1.75 कप घालून गोळीबंद पाक करावा। पाक तयार झाला की गॅस बंद करावा। त्यात केशर आणि वेलचीपूड घालावी। कैरीचे गर घालावे। नंतर ढवळून मिश्रण थंड झालं की काचेच्या बरणीत भरून फ्रीजमध्ये ठेवून घ्यावे। त्यानंतर 1 ग्लासामध्ये 2 ते 3 टेबलस्पून मिश्रण घालावे। त्यात थंड पाणी घालून ढवळावे व सर्व्ह करावे। पण हा सर्व्ह करताना ही टिप नक्की लक्षात ठेवा, सर्व्ह करताना किंचित मीठ घातले तरी छान चव येते। शक्यतो कैरी आंबट असावी। जर कैरी आंबट नसेल तर त्याप्रमाणे साखर कमी करावी। तसेच कमी आंबट कैरीचे पने पिताना थोडे लिंबू पिळावे। नक्की करून बघा कैरीचे पने आणि आम्हाला नक्की सबस्क्राईब करा इंडिव्हिज्युअल चॅनल। कमेंट करा, लाईक करा, शेअर करा। धन्यवाद।